नमस्कार मित्रांनो, प्रदीप आर्टच्या या साइन बोर्ड यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मी प्रदीप काळे मनापासून अगदी स्वागत करतो। तो हा जो बोर्ड आहे हा मोबाईल शॉपिंग, तर हा बोर्ड पांडे चौक बार्शी या ठिकाणी इन्स्टॉल करणार आहे तरी। आणि आता हा बोर्ड आम्ही 4 फूट बाय 9 फूट या साईजचा बोर्ड आम्ही कस्टमर जे नारीचे आहेत त्यांनी पांडे चौकात शॉप ओपन केलेला आहे। त्यांचं आजच उद्घाटन आहे दुपारून, तरी आम्ही या ठिकाणी आता लगेचच हा बोर्ड इन्स्टॉल करणार आहे। इन्स्टॉलेशन झाल्यानंतर कसं दिसेल हे पण तुम्हाला दाखवणार आहे। तर व्हिडिओ संपूर्ण पहा। व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक व शेअर करायला विसरू नका। थँक्यू।